नमस्कार, मी गौरी कुबेर. माझं नाव सुधीर इंगळगी. मी अमित धर्म. रंजन मेढेकर. माझं नाव रोहित कोकणे. माझं नाव शिल्पा इनामदार यज्ञोपवीत. मी ओंकार भस्मारे. मी सुजाता साळवी. माझं नाव नचिकेत शिरे. माझं नाव बिल्वा गावकर. आजचं समिट वॉज रिअली वंडरफुल. मराठी पॉडकास्ट समिट मी पहिल्यांदा असं काही अटेंड करतोय. इथे अनेक पॉडकास्टर्सच्या ओळखी झाल्या. ही समिट खरंच खूप इन्साइटफुल होती. कॉन्व्हर्सेशन्सच्या बाबतीत असेल किंवा स्क्रिप्टिंग कसं करायला पाहिजे, एडिटिंग, स्क्रिप्टिंग, मार्केटिंग आणि विविध प्रकारचे पैलू त्यांनी क्लिअर केले आणि मला वाटतं ते आमच्यासारख्या पॉडकास्टर्सना खूप माहिती देणारं होतं. सकाळ या मराठमोळ्या कंपनीनी हा प्लॅटफॉर्म आज इथे सगळ्यांना दिला की जिथे ट्रेड सिक्रेट्स एकमेकांच्या शेअर झाल्या. सकाळनं आयोजित केलेल्या या समिटमुळं खूप छान माहिती मला मिळाली आणि पुढचा प्रवास माझा सोपा झाला. मला वाटतं मराठी पॉडकास्टरसाठी हे पहिलं अशा टाईपचं सेशन असेल. इतकं नॉलेज शेअर झालं आणि कोर पॉडकास्टिंग काय असतं ते समजलं. सो इट वॉज व्हेरी हेल्पफुल. या सगळ्या मराठी पॉडकास्टरसाठी हे खास संमेलन आज त्यांनी दिवसभराचं ऑर्गनाईज केलेलं, अतिशय योग्यरित्या आणि खूप नवीन इन्साइट्स, मग ते टेक्नॉलॉजीचे असू देत किंवा कंटेंटशी रिलेटेड असू देत, हे खूप छान आयडिया एक्सचेंज आज दिवसभराचं झालं. आणि ज्या पद्धतीने आजचं समिट झालं आहे सकाळ मीडियातर्फे आणि आयडिया ब्रूजतर्फे, सो फॅन्टॅस्टिक आयडियाज एक्सचेंज झाले आणि व्हॅल्यूज पण एक्सचेंज झाले. आय विश देम ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच सकाळ मीडिया आणि आयडिया ब्रूज. थँक्स अ लॉट टू आयडिया ब्रूज अँड सकाळ ग्रुप. थँक्यू सो मच फॉर सकाळ ऑर्गनायझिंग फॉर दिस समिट. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच फॉर ऑर्गनायझिंग दिस. आणि त्यासाठी आयडिया ब्रूज आणि सकाळ डिजिटल यांचं मी आभार मानते. स्पेशली द पॉडकास्टर्स here. फिक्शन आणि नॉन फिक्शन असे पॉडकास्ट करणारे, फिक्शन कोणी पॉडकास्ट करणार असतील तर प्लीज आतवरती करा. फिक्शन कोणी आहे, स्टोरी टेलिंग करतात, वेलकम. तुम्ही पण करतात, ग्रेट. सो अँड आय एम अज्युमिंग रेस्ट आर ऑल नॉन फिक्शन, इंटरव्ह्यूज, इन्फॉर्मेशन, कूल, लवली. सो इनफॅक्ट फिक्शनसाठी स्क्रिप्ट तर जरुरी आहेच. सो दॅट्स अ गिव्हन. I'm yet to meet a person who does fiction without a script. Generally, आता मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की नॉन फिक्शन पॉडकास्ट मध्ये तुम्ही स्क्रिप्ट बनवता. If someone doesn't create a script for a non fiction, maybe if you could raise your hands. So I'm assuming सगळे तुम्ही स्क्रिप्टिंग करतात. इंटरव्ह्यू साठी नाही करत. प्रश्न लिहितोच ना. प्रश्न नाही म्हणत असतो. Okay, that's interesting. Cool. So, I mean, to each his own. खरं आहे. इनफॅक्ट मी आणि रीमा त्या दिवशी गप्पा मारतो. रीमा आणि संग्राम, ॲज आय सेड, की त्यांचं इंट्रोडक्शन मी करेन. आमचा एक पॉडकास्ट आहे मुक्काम पोस्ट म्हणून, ज्यात आम्ही सेलिब्रिटीजचे इंटरव्ह्यूज घेतो. सो आमचं तेच होतं की इंटरव्ह्यू करताना ना प्रश्न लिहिले की तेव्हा तसं क्वेश्चन अँड आन्सर सेशन होतं की अच्छा मग आता हे सांगा, मग आता ते सांगा. इन्स्टेड व्हॉट इज फन की हॅव्हिंग अ कॉन्व्हर्सेशन, गप्पा मारूया. आणि मग ऑब्व्हियसली काहीतरी बोललं जातं आणि त्यातनं आपण ऑफशूट जातो. ते ऑब्व्हियसली महत्वाचं आहेच. पण मला असं वाटतं नॉन फिक्शन पॉडकास्टसाठी, मग तो मोनोलॉग असो किंवा इंटरव्ह्यू असो, मला असं वाटतं दोन गोष्टी स्क्रिप्ट करणं फार महत्वाचं आहे. वन इज द इंट्रोडक्शन, द स्टार्ट ऑफ द एपिसोड, आणि दी अदर इज दी आउटरो, दी एंड ऑफ द एपिसोड. मध्ये कॉन्व्हर्सेशन असो, तुम्ही माहिती देताय किंवा कॉन्व्हर्सेशन करताय, दॅट इज ॲब्सोल्युटली ओके. म्हणजे दॅट डिपेंड्स ऑन यू, हाऊ यू वॉन्ट टू क्रिएट दॅट. बट ओव्हरऑल मला असं वाटतं की लिसनर्स ना आजकाल तशी पण अटेन्शन स्पॅन खूप लिमिटेड असतो सगळ्यांचा. सो इफ यू कॅन हुक एन ऑडियन्स फॉर युअर 20-30 मिनिट पॉडकास्ट, ते पहिले 10 सेकंड, पहिले 20 सेकंड खूप महत्वाचे असतात. मला असं वाटतं की त्या पहिल्या 4 लाईनीवर पुढचे 30 मिनिटं व्यक्ती तुमचा पॉडकास्ट ऐकेल की नाही आणि फॉलो करेल की नाही ते डिपेंड करतं. सो एक गोष्ट डेफिनेटली एक लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मी रेडिओकडनं शिकलो. मी आधी आय कॅन इंट्रोड्यूस माय सेल्फ. सो मी बरीच वर्ष रेडिओमध्ये होतो, मग टीव्ही मध्ये होतो आणि नाव आहे पॉडकास्टिंग. आम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचो की प्रत्येक दिवशी प्रत्येक मिनिटाला हा विचार करायचा की पहिल्यांदा कोणीतरी तुम्हाला ऐकतंय. आपल्याला भले कसं वाटतं की अरे मी बरेच वर्षांपासून करतोय त्यामुळे मला लोक ओळखतात, पण देयर इज ऑलवेज समवन हू इज लिसनिंग यू फॉर द फर्स्ट टाइम अँड व्हॉट काइंड ऑफ इम्प्रेशन डू यू मेक फॉर द फर्स्ट टाइम. त्यांच्यासाठी तुम्ही पहिलं इम्प्रेशन बनवता.
सो मला असं वाटतं की इंट्रो आणि आउट्रो हा फार महत्वाचा आहे. आय थिंक आय एम ऑडिबल, म्हणजे माईकची गरज नाही ना. सो दॅट इज समथिंग दॅट इज व्हेरी क्रुशियल. आणि मी आज माझा पर्स्पेक्टिव्ह जरा शेअर करतो. ऑब्व्हियसली अगेन क्रिएटिव्ह थिंग्स आर ऑलवेज सब्जेक्टिव्ह, त्यामुळे असं नाहीये की मी हे म्हणतोय तरच बरोबर आहे. यू कॅन ऑलवेज प्रेझेंट युअर पर्स्पेक्टिव्ह. हायवे पासून साधारणपणे 500 मीटर पाऊलवाटे मार्गे मुंबईचा टॉर्च लावून मन्या, परेश आणि बाळू चालता चालता एका बंगल्यासमोर आले. रात्रीच्या गडद अंधारात बंगल्याची आकृती नक्कीच भेसूर वाटली असती, पण आकाशातल्या चंद्रताऱ्यांच्या अस्तित्वाने ती भेसूरता जरा कमी झाली. बंगल्याच्या आतही किंचितसा उजेड जाणवत होता. लाईट बल्ब लावल्याचा तो एक मजली बंगला आटोपशीर होता. चहूबाजूस बरीच जागा रिकामी होती. बंगल्यापासून कंपाऊंड पर्यंत वाढलेल्या झाडाझुडपांमुळे बंगल्यात कोणाचाही जास्त वावर नसावा याची सहज जाणीव होत होती. That's it, you can open your eyes. So, मला सांगा किती लोकांना ती व्यक्ती टॉर्च लावून अंधारात चालताना दिसला? किती लोकांना बंगला दिसला? किती लोकांना त्या बंगल्यात लागलेल्या एका खिडकीमधून येणारा प्रकाश दिसला? तो बंगला कसा दिसायचा कदाचित प्रत्येकाने वेगवेगळा बंगला बघितला असेल. मी विदर्भात, त्यामुळे आमच्याकडे बंगल्याची डेफिनेशन कम्प्लिटली वेगळी असते. पण त्यालाच आम्ही म्हणतो थिएटर ऑफ माइंड. सो बेसिकली दी आयडिया इज की ऑडिओ म्हटलं की आपल्याला वाटतं फक्त हेडफोन्स लावायचे आणि ऐकायचे. सॉरी जरा माईक ऑफ करतो, मला तेवढ्यासाठी माईक हवं. कूल. सो काय होतं ना, ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही ऑडिओ ऐकता, मग आता मी तुम्हाला डोळे बंद करायला लावले कारण तुम्ही स्क्रिप्ट वाचली असते, पण ऑडिओ ऐकून सुद्धा एक जग, व्हिज्युअल जग उभं करतायत. नाउ दिस इज ऑब्व्हियसली फिक्शन. आपल्याकडे फक्त आता सध्या 2 फिक्शन क्रिएटर आहेत, पण दिस इज ऑल्सो पॉसिबल इन नॉन फिक्शन. जेव्हा तुम्ही रेडिओवर एखाद्या आर्जेला ऐकता, कदाचित तुम्ही त्याला बघितलं नसेल. ऑब्व्हियसली आता खूप सोपं झालंय सोशल मीडियामुळे, वी नो हाऊ पीपल लुक. पण जर तुम्ही त्या व्यक्तीला सोशल मीडियावर नसेल फॉलो करत, यू परसीव्ह दॅट पर्सन्स फेस टू बी अ सर्टन वे. आपण एखाद्याचा आवाज, एखादा कोणाचा अनोळखी व्यक्तीचा फोन कॉल जर आला आणि आपण तुम्हाला विचारलं की ही व्यक्ती कशी दिसत असेल, आवाजावरून ओळखा, एक सर्टन इमेज तयार होते. दॅट इज थिएटर ऑफ माइंड. आपलं मन, आपला ब्रेन काहीतरी एक व्हिज्युअल नेहमी क्रिएट करत असतो. भलेही ऑडिओ असतो. तुम्ही गाडी ड्राईव्ह करताय आणि तुम्ही हाच ऑडिओ ऐकला असता तरी ते तुम्हाला दिसलं असतं. रस्ताही दिसतोय पण हा बंगलाही दिसतोय. एक गोष्ट कॉमन, मी ही जी स्क्रिप्ट सुरू केली ती रात्रीच्या रेफरन्सवर. कोणाला बंगला दिवसा दिसला? सगळ्यांना रात्री दिसला, अंधारात होता. सो ओव्हरऑल ती एक वेगळी मजा असते. ऑडिओमध्ये हे जग उभं करताय. दुनिया का सबसे सस्ता टीव्ही, डोळे बंद करा आणि वाटेल ते आहे. करेक्ट. सो आपण जी स्क्रिप्ट लिहितो ती आपण फक्त लिहितोय म्हणून लिहू नका. ती तुम्ही ऑडिओसाठी लिहिताय ही गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं. पण मला असं वाटतं की श्रोत्यांसाठी, लिसनर्ससाठी काय एलिमेंट्स ऍड करता येतील, काय एलिमेंट्स लक्षात ठेवायला पाहिजे, ह्या गोष्टी आय एम होपिंग की आज आय हेल्प यू विथ. लेट मी गो टू द नेक्स्ट स्लाइड. सो सर्वात पहिली गोष्ट, प्रिंट आणि जर ऑडिओचा डिफरन्स आपण बघितला की व्हिज्युअल एड काही नसतो. अपार्ट फ्रॉम द पॉडकास्ट आर्टवर्क किंवा एपिसोडचा एखादा स्पेसिफिक आर्टवर्क असेल तुमचं, इंटरव्ह्यू असो किंवा गोष्ट असो, व्हिज्युअल एड काहीच नव्हतं. तुम्ही फक्त ऐकताय. आणि स्पेशली पॉडकास्ट म्हटलं तर काय होतं की आपण जनरली पॉडकास्ट असे काय एका सोफ्यावर बसलोय आणि नुसतं लावलाय असं जनरली करत नाही. आपण काही करत असतो, ड्राईव्ह करतोय, घरातले काम करतोय, रेडी होतोय. सो व्हॉट हॅपन्स इज बिकॉज देयर इज नो फिजिकल व्हिज्युअल एड, ती एक गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे की तुम्ही फॉर एक्झाम्पल आता आपण एखादा इंटरव्ह्यू करतोय एखाद्या गेस्ट बरोबर आणि लेट्स अज्युम दॅट गेस्ट काहीतरी फायनान्स बद्दल आणि नंबर्स बद्दल बोलताय. सो इमॅजिन की
बॅक टू बॅक नंबर सांगितल्यानंतर ऐकणाऱ्याला ते रिकॉल होईल का? आपल्याला व्हिज्युअल एडमध्ये आपल्याला ग्राफ दिसतो किंवा काही चार्ट दाखवता येतो किंवा एखादी काय शीट दाखवता येते, टेबल दाखवता येतो, पण ऑडिओमध्ये ते शक्य नाही. सो दॅट्स वन स्मॉल थिंग दॅट यू नीड टू डू. जनरली कॉन्व्हर्सेशन करता व्हिज्युअल एड नसल्यामुळे ऐकणाऱ्याला काय मदत द्यावी लागेल, नंबर्स कसे सिम्प्लिफाय करून सांगता येतील, समरी कशी सांगता येईल, की टेकअवेज सारखे सारखे लोकांना रिमाइंड करायचं, ह्या गोष्टी थोड्याशा विल मेक अ लॉट ऑफ डिफरन्स. आज एंटरटेनमेंट 30 सेकंड्सच्या करन्सीमध्ये असं. सो 30 सेकंड्स मध्ये एखादा प्लॅटफॉर्म जर तुम्हाला एंटरटेन करायचं असेल ना, लोक चिकटतात. पण आता जिथे लोकांना 30 सेकंड्स मध्ये एंटरटेनमेंट मिळते, तिथे तुमचं 30 मिनिट्सचं कॉन्व्हर्सेशन कोणी काय ऐकते? करेक्ट. सो काय व्हॅल्यू, अगेन आय एम कमिंग टू दॅट सेम वर्ड, की व्हॅल्यू, काय व्हॅल्यू मिळते त्या कॉन्टेंट मधून, हे जेव्हा तुम्ही स्क्रिप्ट करता, की ऐकणाऱ्याला मी कुठे कुठे काय काय व्हॅल्यू देऊ शकेन, त्यांचा वेळ, आय हॅव सीन कॉन्व्हर्सेशन्स जिथे नाव ऑब्व्हियसली घेणार नाही, 2-3 तासाचे कॉन्व्हर्सेशन भारतातही आणि भारताच्या बाहेर, आणि टायटल भारी असतात, यु नो हाऊ टू विन लाईफ वगैरे वगैरे, आणि कॉन्व्हर्सेशन सुरू होतं, काय चाललंय, कसं आहे, घरी कोण कोण असतं, ते टायटल वाचून माणूस येतो की काहीतरी शिकायला मिळेल. 2 तास, अरे नोटपॅड काढून, पेन रेडी, काय मग तुमचे बाबा काय करायचे, मग तुम्ही कुठे असता, मग आता तिकडून इकडे कसे काय आले मुंबईत राहायला, काय चाललंय, इंट्रोडक्शन करणं एक वेगळं, पण हा स्क्रिप्टिंगचा भाग ऍज अ सेइंग, की कॉन्व्हर्सेशन सुरू व्हायचं ना अजून, मग माणूस असा फॉरवर्ड करायला लागतो 30 सेकंड, अरे बोल रे काहीतरी महत्वाचं. करेक्ट. सो इथे स्क्रिप्टिंग महत्वाची आहे. जसं आम्ही तुम्हाला होतास की कॉन्व्हर्सेशन हा पार्ट वेगळा, पण जो सुरुवातीचा पार्ट असतो, की जिथे पहिल्या 10 सेकंदात तुम्ही काय असं स्क्रिप्ट कराल, काय असं लिहाल की ऑडियन्स होप होईल. फॉर एक्झाम्पल, समजा असंच काहीतरी टायटल असेल की हाऊ टू विन लाईफ इन 2023, आणि मे बी द फर्स्ट लाईन इज की हाय, माझं नाव अनिरुद्ध आहे आणि आज मी तुम्हाला 5 अशा गोष्टी सांगणार ज्याच्यामुळे 1 तुमची पर्सनल लाईफ तुम्हाला बेटर अंडरस्टँड करता येईल, तुमच्या वर्क लाईफ मध्ये 3 गोष्टी मी तुम्हाला अशा देईन की ज्यांनी तुमचं रिलेशनशिप कॉलिग्स बरोबर छान होईल, नंबर 3 तुमचे फायनान्सेस तुम्हाला मॅनेज करता येईल. ते ऐकल्यानंतर माणूस म्हणतो अरे कळत, मग तुम्हाला थोडंसं काय कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन करायचं असेल गेस्ट बरोबर करा, पण आय थिंक दॅट शुडंट कम ऑन रेकॉर्ड. तुम्हाला आईस ब्रेकिंग करायचं असेल ना गेस्ट बरोबर, तुम्ही आधी करा ना रेकॉर्डिंग सुरू करायचे. करेक्ट. एखाद्या लिस्नरला तुमचे काका कोण आणि तुम्ही कुठे राहायचे, मग तुम्ही पुण्याच्या मुंबईला कसे गेले, काही इंटरेस्ट नसतो. सी पीपल आर डीलिंग, मी माझे 30 मिनिटं तुम्हाला देतो, तुम्ही मला 30 मिनिटांच्या बदल्यात काय देताय, इज व्हॉट मॅटर्स मोर दॅन एनिथिंग एल्स. म्हणजे जसं जनरली फायनान्शियल लोक किंवा जे ट्रेनिंग वगैरे करतात लोक, इन्व्हेस्टमेंट करतात, ते म्हणतात हे बघ, मी 30 मिनिटं तुमचं ऐकण्यापेक्षा मी जर ते स्टॉक मार्केट बघत बसलो असतो ना, त्यात मी पैसे कमवले असते. करेक्ट. मग तुम्ही त्या 30 मिनिटात माझा काय फायदा करून देतो, लिटरली इट्स लाईक दॅट. सो टाइम ॲज अ करन्सी इज व्हेरी क्रुशियल. सेकंड थिंग इज, जसं मी नंबर्स बद्दल सांगत होतोच, की कसं होतं ना, ऑडिओमध्ये आपल्याला ती जाणीव नसते की एखादी लाईन चुकली ना, कोणी असं एफर्ट घेत नाही की पुन्हा फोन काढला आणि 30 सेकंड किंवा 10 सेकंड मागे गेलो. प्रिंटमध्ये कसं असतो, आपण वाचताना बघतोय किंवा युट्यूबवर बघतोय, पटकन ॲरो की दाबली आणि 10 सेकंड मागे गेलो. ऑडिओमध्ये असं होत नाही. ऑडिओमध्ये तुम्ही गाडी चालवताय, तर इफ दे मिस अ पॉइंट दे कांट गो बॅक. सो ती एक गोष्ट डेफिनेटली लक्षात ठेवायला पाहिजे की परत जात आहे. स्पेशली फॉर फिक्शन पॉडकास्ट मला वाटतं ऑडिओचा विजन इज व्हेरी क्रुशियल. फिक्शन जे लिहितात, स्टोरीज जे लिहितात, स्टोरी टेलिंग जे करतात, मला असं वाटतं की फक्त गोष्ट लिखित स्वरूपात कशी आली आहे ती छान असेलच, पण ती ऐकू कशी जाईल, त्याचं नरेशन कसं असायला, त्याच्यात साऊंड इफेक्ट्स काय यायला हवे, हा विचार फार महत्वाचा असतो. म्हणजे ओव्हरऑल काही गोष्टी जेव्हा आपल्याला आवडतात, म्हणजे स्पेशली स्टोरीज, मग ती नेटफ्लिक्सवर असो, एखादी सिरीज असो, युट्यूबवर एखादी सिरीज असो, ती सुद्धा बघताना हा विचार नक्की करा. इवन इफ यू डू अ नॉन फिक्शन शो, की का आवडलं मला एक सिरीज, काय त्याच्यात गोष्ट काय इंटरेस्टिंग होती, कोणता कॅरेक्टर मला जास्त आवडला, त्यांची जर्नी कशी होती, ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना, तर तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूज मध्ये, तुमच्या मोनोलॉग्स मध्ये पण मदत होते. कारण व्हॉट आय फील इज डुईंग अ मोनोलॉग,
वन वे जर तुम्ही काहीतरी वन वे इन्फॉर्मेशन देत असाल पॉडकास्टवर, दॅट इज ऑल्सो लाईक अ स्टोरी टेल, की तुम्ही काहीतरी ऐकवताय लोकांना आणि एंटरटेन करताय. सो इट्स व्हेरी क्रुशियल टू रिमेंबर दॅट एज वेल. सर yeah, that's it. I think the Arab key last will move to the next slide. So fiction आणि fiction आणि नॉन फिक्शन स्क्रिप्ट्स मध्ये काही गोष्टी कॉमन असतात त्या डेफिनेटली I'll explain. So आता फिक्शन शो मध्ये काय असतं की जनरली निरंजन यू नो बेटर, तुम्हाला माहिती असेल की डायलॉग्स, नरेटर, साऊंड इफेक्ट्स हे खूप सिम्पल गोष्ट आहेत. पण मला वाटतं नॉन फिक्शन जे जनरली मॅक्सिमम आपले पॉडकास्टर्स करतात त्यांच्यासाठी ही स्लाईड खूप महत्वाची आहे. जेव्हा आपण म्हणतो ना स्क्रिप्ट रायटिंग, स्क्रिप्ट मध्ये दोन एलिमेंट्स असतात. एक जो तुमचा कॉन्टेंटचा भाग आहे आणि दुसरा जो मेटा डेटाचा भाग. एव्हरीथिंग इज डिजिटल. यू नीड टू पे अटेन्शन की तुम्ही काय कीवर्ड्स वापरायला हवे, तुमचा टायटल एपिसोडचा काय असायला हवा. आय थिंक अदरवाइज, इनफॅक्ट मी पहिले टायटलचा विचार करतो, कॉन्टेंट काय लिहायचं ते माझ्या डोक्यात नंतर येतं. सो व्हॉट हॅपन्स इज की तुम्हाला जर ॲज अ पॉडकास्टर ग्रो करायचं असेल तर यू नीड टू नो की तुम्ही ज्या फील्डमध्ये कॉन्टेंट करताय त्या फील्डमध्ये सध्या कीवर्ड सर्चेस काय चालले, लोक जास्तीत जास्त काय सर्च करताय, टायटल किमान शब्दात कमाल मेसेज कसा जाईल, ह्या गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्वाचं आहे. सो एक झालं पॉडकास्टचं टायटल, ॲज अ लाईक द शो टायटल जे ऑफकोर्स रोज चेंज होत नाही. त्या शोची माहिती शॉर्ट अँड स्वीट, लिटरेचर टाकू नका, 4 वाक्यात. मग इन अ वे ऍक्च्युली एलिव्हेटर पिच सगळ्यांनी ऐकलंय. एलिव्हेटर पिच हा जनरली टर्म आहे जे जनरली स्टार्टअप्स आणि इन्व्हेस्टर्स, बिझनेसमॅन यूज करतात. एलिव्हेटर पिच म्हणजे काय की तुम्ही 4थ्या माळ्यावर ग्राउंड फ्लोअरला येतात, त्याच्यात तुम्ही तुमचा बिझनेस समोरच्या व्यक्तीला ऐकू शकता, समजवू शकता. दॅट्स एलिव्हेटर पिच. अगदी मोजक्या शब्दात कॅन यू टेल पर्सन इन फ्रंट की माझा पॉडकास्ट याबद्दल. सो इट्स व्हेरी वियर्ड. समटाइम्स आय फाइंड इट फनी व्हेन आय सी लाईक असे 2 पॅराग्राफ पॉडकास्ट इन्फॉर्मेशन, कोण वाचणार तेवढे लिटरेचर नाही वाचलं. सो अगदी मोजक्या लाईनीत, मोजक्या शब्दात जर तुम्ही ऑडियन्सला हे कळवलं की हा माझा पॉडकास्ट या गोष्टीबद्दल आहे, आवडलं तर नक्की फॉलो करा. दॅट्स इट. कॉल टू ऍक्शन आणि तुमची ती माहिती, दॅट इज ऑल दॅट यू नीड ऑन द मेटा डेटा साइड. एपिसोड टायटलचं सेम. एपिसोड टायटल ऑब्व्हियसली प्रत्येक वेळेला नवीन एपिसोड आला, नवीन टायटल, नवीन इन्फॉर्मेशन, हे फार महत्वाचं आहे. इंट्रोडक्शन, हुक, जसं मी मगाशी बोलत होतो की पहिले 10 सेकंद ट्राय दिस आउट. पुढचा एपिसोड जेव्हा रेकॉर्ड कराल, जेव्हा स्क्रिप्ट कराल, तेव्हा हे 10 सेकंद मी पहिल्या 10 सेकंदात असं काय सांगेन समोरच्या व्यक्तीला की ते अख्खाच्या एपिसोड ऐकतील, हे प्लॅन करून अँड इट विल वर्क वंडर्सफुली. वेळ लागतो, तो हुक काढायला ना वेळ लागतो, प्रॅक्टिस लागते. पण ते एकदा जमलं तर यू सी युअर एंगेजमेंट गोज अप व्हेरी हाय. म्युझिक बेस्ड ट्रान्झिशन, जसं मी मगाशी म्हणत होतो की तुम्ही एका सेगमेंट मधून सेकंड सेगमेंट मध्ये जाता किंवा थर्ड सेगमेंट मध्ये जाताय, तो लिहिण्याच्या भरात ते विसरू नका की तुम्हाला ट्रान्झिशन द्यायचे. वन बिग थिंग दॅट आय हॅव लर्न्ड ओव्हर द इयर्स, ह्युमन अटेन्शन स्पॅन इज व्हेरी फ्रेजाइल. आणि स्पेशली असा मोबाईल हातात असला की बघतोय काय, करतोय काय आणि चाललाय काहीतरी, ऐकतो वेगळंच काहीतरी, ते होतं. सो जर समोरची व्यक्ती डिस्ट्रॅक्टेड असेल, एक तर पॉडकास्टिंग इज एनीवेज अ पॅसिव्ह, दे आर कन्झ्युम पॅसिव्ह. आपण काहीतरी करताना ते ऐकत असतो. सो मग जर सारखं समोरच्याचं अटेन्शन सीक करायचं असेल, त्यांना परत एंगेज करायचं असेल, सो यू नीड ट्रान्झिशन्स. अनदर व्हेरी इम्पॉर्टंट थिंग इज मिड रोल ब्रेक. तुमचा जर पॉडकास्ट 10 मिनिटाच्या वरती असेल, नाही 10 इज नॉट लाईक अ हार्ड लिमिट, पण एक साधारणपणे तुमचा जर पॉडकास्ट लॉंग फॉर्म आहे त्याला मिड रोल एक ब्रेक ठेवा. जसं युट्यूबर मध्ये ऍड्स येतात तो त्या अशाच रॅन्डमली नाही येत. युट्यूबर्स त्या लावतात तिथे मार्केट्स. कारण काय जनरली इफ देयर इज अ व्हेरी स्मार्ट युट्यूबर, मे बी इफ यू फॉलोड, ते काय करतात, काहीतरी एका पिनेकलला नेतात. सिरियल मध्ये कसं होतं, आणि मी तुम्हाला हे सांगतो बरं का, आणि टक्कन ऍड लागते. काय होतं बेसिकली ते मेकिंग शुअर दॅट ऍड तुम्ही बघाल आणि युअर एंगेजमेंट गोज अप, ऑब्व्हियसली दॅट पर्सन मेक्स मनी आउट. सेम अप्लाइज टू पॉडकास्टिंग एज वेल. दॅट तुमचं जर लॉंग फॉर्म कॉन्टेंट असेल ना, तर तुमची रेव्हेन्यू जनरेशन केपेबिलिटी लॉंग टर्म इम्प्रूव्ह बिकॉज तुम्ही मध्ये एक मिड रोल ब्रेक टाकता. भले तुमच्याकडे आता तुमच्या पॉडकास्ट लगेच ऍड नाही आली तरी चालेल. व्हॉट यू शुड डू इज तुमच्या स्क्रिप्टमध्ये ती एक गोष्ट डेफिनेटली पुन्हा करायला पाहिजे. हा स्क्रिप्टिंगचा भाग आहे की अच्छा बरं वी आर हाफ वे थ्रू, एक छोटासा ब्रेक घेऊ आणि परत येऊ आणि तिथे ट्रान्झिशन म्युझिक लावायचं. हा फिक्शन मध्ये माझं स्टोरी टेलिंग एखादी गोष्ट मी सांगते,
मला असं वाटतं ऍज अन आर्टिस्ट की ते कंटिन्यू राहिलं पाहिजे असं. हो. मग त्याच्यावर ब्रेक घेणं योग्य आहे का? डिपेंड्स. जर स्टोरी 20 मिनिटाची असेल ना तर 10व्या मिनिटाला ब्रेक घ्यायला काहीच हरकत नाही. कारण व्हॉट ऑल्सो दॅट विल हेल्प यू डू इज की तुम्ही जर म्हटलं की मी 10व्या मिनिटाला ब्रेक घेणार, सो तुम्ही 10व्या मिनिटाला काहीतरी एक पिनिकल ट्विस्ट काहीतरी एक ठेवाल तिथे हुक, ज्याच्याने ऑडियन्स 10व्या मिनिटाचा तो ती जी नदी आहे ब्रेकची ती पार करेल आणि पुढे काय झालं माहिती करेल. मराठी हिंदी सिरियल्स काय करतात ते शेवटी तो शेवट तसा नसतो सिरियलचा की अरे पुढे फार इंटरेस्टिंग झाला उद्या पुन्हा बघावं लागतं तसं असतं. सो इव्हन इन द स्टोरी यू कॅन ऑफकोर्स की म्हणजे वी नेव्हर माइंड पिक्चर बघताना हॉलमध्ये इंटरव्हल येतोच. तर एक जण आम्ही श्रीकांत वांटेड असं मला फक्त ऍड करायचं होतं की जर ऍड करणार असाल तर तो ब्रेक टाकावा असा मुद्दा आहे, नाहीतर यू कॅन ऑलवेज गो विदाउट अ ब्रेक ऑल्सो. अँड सेकंडली आपण ब्रेक घेतोय सांगणंही गरजेचं नाहीये कधी कधी. नुसतं एक म्युझिक ट्रान्झिशन क्रेशेंडो देऊन परत रिस्टार्ट केला तरीही चालतं. सो इट डझंट फील लाईक झालं माझं बोलणं. नुसतं म्युझिक क्रेशेंडो टाकून परत म्युझिक फेड इन केला तरी दॅट बिकम्स इनफ oftentimes for a smooth movement into the next segment. Absolutely. This works for both fiction and non-fiction. Absolutely, absolutely. आणि त्याचं त्या म्युझिकचं आयडियली ड्युरेशन काय सजेस्ट करा? So I usually keep it about 5 seconds, म्हणजे 2.5 to the crescendo and 2.5 to the next. This is again subjective. Like Anirudh keeps saying, it is subjective. तुमच्या स्टोरीचा फ्लो कसा चालला आहे त्याच्यावरती मोस्ट टाइम्स ठरतं. आणि युजली साऊंड इंजिनियर्स किंवा साऊंड डिझायनर्स have a much better sense of that. So if you have a good sound engineer or a sound designer, then it ends up being a great asset to your podcast. I think Anirudh will of course come to that. Yeah, absolutely. So हा सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे की ट्रान्सलेशन कसा ठेवायचा, काय ठेवायचा, मेन्शन करायचं की नाही. अगेन व्हेरी सब्जेक्टिव्ह, यू कॅन ऑलवेज एक्सपेरिमेंट. पण स्टँडर्ड प्रॅक्टिसेस लेट पीपल नो. म्युझिक वेलकम बॅक. पुन्हा कॉन्व्हर्सेशन सुरू करूया. सुरुवातीला चालेल ऍड नसल्या तर तू म्हटलंस की ऍड टाका किंवा हे करा. तू म्हणजे इज इट अ गुड प्रॅक्टिस की तुमचं समजा एखादी पॉडकास्टिंगची किंवा कंपनी असेल, यू कॅन हॅव युअर ओन ऍड. आय एम जस्ट थिंकिंग अलाउड, मे बी इट्स अ व्हेरी स्टुपिड क्वेश्चन, पण असं केलं तर इज इट काउंटर प्रोडक्टिव्ह? किंवा तुझ्या कोणाच्या तरी सुरुवातीला ओळखीचा माणूस आहे त्याची ऍड त्याची म्हटलं की माझी ऍड कर असेल नसेल, इज इट अ गुड Is it a good practice or not? Absolutely good practice. Absolutely not. It's like watching Nat Geo चे promos on Nat Geo. म्हणजे तुम्ही स्वतःचेही प्रमोशन करू शकता. हां, sure. So you said you should be making podcast having with that it show information. त्याच्यामध्ये you should be using SEO words. Socks. Yeah. Okay. So जसं काय म्हणतात त्याला, जसं you can find, you know, see if you're putting a query in Google, and then you can find several options related to that, like, you know, you find videos, you find blogs, etc. तसं पॉडकास्टचे पण अरेंजमेंट असते का? Can a podcast be found, like, you know, how you can find YouTube videos? Yes. कसं पण? म्हणजे Google search. Google actually, see, if you're syndicated on Google Podcasts, that we do. Right? So Google Podcasts वर तुमचा podcast असेल. Have you searched your own podcast on Google? No. You should. And you'll be surprised that your podcast will show up. On the first page, in fact, just below the first or second search result. मग नावानी सर्च होईल का? जसं नावानी. So if your keywords are there. तेच विचार. If your keywords are there. Right. And if that keyword चा ट्रॅफिक कसं आहे, त्याच्यात तुमच्या Google Podcast वर किती ट्रॅफिक आलाय. Does your website also embed that content? Does your Instagram, Facebook, YouTube also have those same keywords? So ते असं लिंक आहे एकमेकांना? See, ultimately everything is about Google. So YouTube is Google. नाही, what I'm asking is, suppose if I put मी आता माझ्या न्यूट्रिशन फील्ड मध्येच बोलू शकते. So if I'm putting a query की डाएट फॉर डायबिटीज, तर मी केलंय पॉडकास्ट सपोज डायबिटीज वरती आणि मी क्वेरी टाकली डाएट फॉर डायबिटीज, मग ते पण दिसू शकेल का? So if someone's searching, so I mean, Aditya is a better expert than me, but if someone's searching diabetes, and if your podcast or the webpage where your podcast is embedded has decent traffic as per Google standards, it should show in comparison to the other pages that have the same keyword, that have the same keywords in the URL as well. So Google obviously, I mean, they don't have their formula out in the open, obviously.
पण एक जनरली कीवर्ड्स म्हणून महत्वाचे आहेत. आणि दोज कीवर्ड स्पेशली रिलेटेड टू युअर शो. एक एपिसोडचे कीवर्ड्स आहेत जे प्रत्येक वेळेला चेंज होणार, पण शो स्पेसिफिक जे कीवर्ड्स असतात those are very important and you should experiment. I mean, there are multiple tools to find out keywords. I remember Uber Suggest is one. There is Google Trends that you can follow. These are all free tools. Sign up वगैरे करावं लागतं तेवढंच. Google Trends ला sign up करायची गरज नाही कारण we all use Google. So these are some of the tools where you can actually find out की कोणत्या wordला किती traffic आहे कुठल्या area मध्ये. So you can actually frame your content strategy based on these keywords as well. मग आय थिंक ते मेन जे डिस्क्रिप्शन असतं ते रिट्वीक करू शकतो आपण जस्ट सर्च. Yes, you can. And there should be there should be a sync between website वरती जी इन्फॉर्मेशन आहे आणि इथे काहीतरी याची सिंक पाहिजे. Ideally. I mean, you literally don't have to copy paste that. Ideally, it should be in line with what you're pasting. कारण काय, if you're just copying your profile from the website. नाही तसं नाही. त्याच्यापेक्षा keywords. So you use the keywords, you make your profile podcast specific when you're putting your profile on the podcast show info. Obviously for you, you should also have your profile because you're giving professional advice to people. So showची माहिती आणि मग तुमची माहिती. So that should definitely there. And your podcast info should have a URL to your website. So you're backlinking your website to backlinking the podcast to your website. Podcast वर तुमच्या website वर तुमच्या podcastची माहिती. So backlinking करून सुद्धा Google understands की अच्छा okay backlink आहे, this is all connected. So the bots do that validation. पण in general interlinking करायला पाहिजे. Now obviously एक छोटं लिमिटेशन हे आहे की पॉडकास्ट इन्फो किंवा एपिसोड इन्फोला URL टाकल्यानंतर लिंक टाकल्यानंतर नॉट ऑल प्लॅटफॉर्म्स सपोर्ट अ लिंक, क्लिकेबल लिंक. त्यामुळे जर इवन इफ बिटली किंवा ट्रॅकेबल लिंक्स यूज केल्या that's easy for people to just copy and then paste it in the browser just in case if a specific platform doesn't suggest clickable links. पण पॉडकास्ट इन्फो आणि एपिसोड इन्फो मध्ये लिंक्स टाकणं पण सजेस्टेड आहे, पण नॉट ऑल प्लॅटफॉर्म्स सपोर्ट इट. सो युअर पॉडकास्ट नेम, डिस्क्रिप्शन आणि सर्च डॉट हे सगळं मॅच झालं तर ते रिझल्ट वरती दिसतं आणि त्याची डायरेक्ट लिंक गुगल पॉडकास्टला जाते. पण एक गोष्ट डेफिनेटली लक्षात ठेवा, आउटरो लिहिताना एंडिंग पॉडकास्टचा स्क्रिप्ट करताना व्हॉट यू शुड डेफिनेटली डू इज हॅव अ व्हेरी क्लिअर कॉल टू ऍक्शन. इनफॅक्ट ही गोष्ट तुम्ही मिड रोलच्या ब्रेकच्या आसपास पण सुद्धा करू शकता की तुमचा पॉडकास्ट फॉलो करायला लोकांना सांगा किंवा यु नो मे बी समवन इज जस्ट ट्राइंग आउट युअर एपिसोड फॉर द फर्स्ट टाइम. यू शुड डेफिनेटली आस्क देम टू फॉलो. तुमच्या सोशल प्रोफाइल्स बद्दल सांगा की लिंक एपिसोड इन्फो मध्ये आहे, ती नक्की क्लिक करा किंवा इंस्टाग्रामवर मला या नावाने शोधा आणि यू कॅन फॉलो मी देअर. सो दीज प्रॅक्टिसेस आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑलवेज टीज इफ यू आर वेल प्लॅन आणि तुम्ही जर एपिसोड्स बफर करून ठेवताय इन ऍडव्हान्स तर यू शुड डेफिनेटली टीज द नेक्स्ट एपिसोड की पुढच्या एपिसोडमध्ये ह्या 3 गोष्टी तुम्हाला कळतील किंवा आपल्याबरोबर हे गेस्ट असणार आहेत किंवा गोष्ट असेल तर खूप अमेझिंग गोष्ट आहे त्याच्यात XYZ होणार आणि त्याचं पुढे काय झालं तर तुम्हाला नक्की माहिती होईल. इनफॅक्ट लेटर ऑन वी गोना प्ले अ टीजर. वी आर लॉन्चिंग अ शो व्हेरी सून. सकाळचा एक शो आहे 9 मंथला, त्याचं एक टीजर थोड्या वेळाने नक्की प्ले करूया. त्याचा आउटरो इज टिपिकल कॉल टू ऍक्शन की काय झालं असेल, क्युरिओसिटी जनरेट व्हायला की व्यक्तीने पुढचा एपिसोड ऐकण्यासाठी फॉलो करायला हवा. सो दॅट इट शुड बी स्क्रिप्टेड. आपलं हा माहिती आहे बोलतो नंतर करून घेऊ, पण ते लिहिणं फार महत्वाचं आहे. दॅट्स व्हॉट आय एम सेइंग की तुम्ही चला ठीक आहे कॉन्व्हर्सेशनचा कोर नाही स्क्रिप्ट केला तरी चालेल, पण दॅट इंट्रो अँड आउटरो मस्ट बी स्क्रिप्टेड. So that's it. I don't feel let's go to the next slide. I think we're almost done. This is something you should remember for life. But all my radio friends will definitely agree. हे जे काही मी 16-17 वर्षापूर्वी शिकलो ते अजूनही विसरलो नाही. आणि सिरियसली लिटरली लिहायचं असेल तर लिहून ठेवा तुमच्या फोनवर. कुठलंही कॉन्टेंट, प्रिंट असो, मूव्ही असो, पॉडकास्ट असो, लेख असो, गोष्ट असो, इंटरव्ह्यू असो, anything, any form of content, even just a photograph, no words. If you want to find out if something is interesting, लोकांना आवडेल का हा जो प्रश्न असतो प्रत्येकाला. जनरली खूप असे पॉडकास्ट आधी बघितले की मी बोलतो लोक ऐकतील असा विचार करून डायरेक्ट पॉडकास्ट सुरू करतो, पण ऑडियन्सला काय हवंय, त्यांना आवडेल का हा विचार फार महत्वाचा असतो. ऑडियन्सला आवडेल का, ही गोष्ट चालेल का.
हे जर करण जोहर आणि बॉलिवूडचे सगळे प्रोड्युसरला कळलं तर खूप बरं होईल आपलंही. पण ह्या 5 गोष्टी आय कॉल इट द लिटमस टेस्ट. इफ हे लिटरली मार्क आहेत, 5 पैकी किती मार्क देतात तसं आहे ना. ऑब्व्हियसली प्रत्येक वेळेला 5च्या 5 गोष्टी एखाद्या कॉन्टेंट फॉर्म मध्ये नाही येऊ शकत. इट्स नॉट नेसेसरी की 5च्या 5. द मोर द मेरियर. So, spike. Shall I explain what these are? Spike is basically grabbing attention. लक्ष वेधून घेणं. Headlines. हां? Headlines. क्लिकबेटी हेडलाईन्स असतात की काय 9 लाखाचं सोनं घेऊन पोरगी फरार, बापाने पोलीस कंप्लेंट केली, ठीक आहे, न्यूज असेल. कॅची, ग्रॅब्स अटेन्शन. करेक्ट. Same can be connected to maybe even काय म्हणतात त्याला, बंपर शो बंपर. तर कशात होतं ते मॅच समय महाभारतात होतं की महाभारतात अजूनही लक्ष. दॅट इज स्पाइक. ग्रॅब्स अटेन्शन. तुम्ही दुसऱ्या खोलीत असाल, हे ऐकू आलं की अरे सुरू झालं. दॅट्स ग्रॅबिंग अटेन्शन. त्याला काही अशी टिपिकल डेफिनेशन नाही की हे म्हणजे ग्रॅबिंग अटेन्शन. क्रिएटिव्ह थिंग्स आर ऑलवेज सब्जेक्टिव्ह. फॉर युअर पॉडकास्ट यू डिसाइड हाऊ डू यू grab attention in the first 5 seconds. हेडलाईन जसा म्हणाला, बातमी न वाचता फक्त ती एक लाईन वाचून तुम्ही अटेन्शन ग्रॅब केलं की दॅट इज ग्रॅबिंग अटेन्शन. दॅट्स स्पाइक. स्पाइक म्हणजे काटा पोचतो की पटकन लक्षात एवढंच असतो पण तो लक्षात राहतो 5 एक मिनिटं. तसं आहे. ह्युमर ऑब्व्हियसली व्हेरी सिम्पल. म्हणजे काय एक्सप्लेन करायची गरज नाही की तुमचा कितीही सिरियस पॉडकास्ट असेल, लेट्स अज्युम दॅट यू आर टॉकिंग अबाउट भारताची आर्थिक परिस्थिती कशी सुधारणार 2023 ते 2025 मध्ये, पण त्याच्यात थोडंसं ह्युमर असू शकतं. यू कॅन लाफ अ बिट, जोक अ बिट. आय एम नॉट सेइंग स्टार्ट क्रॅकिंग जोक्स, बट एक लाईट ह्युमर असायला पाहिजे. कारण एव्हरीवन लव्स टू लाफ, एव्हरीवन लव्स टू हॅव अ गुड मोमेंट, अ जॉली मोमेंट. सो डेफिनेटली यू शुड हॅव ह्युमर ॲज वेल. कनेक्ट इज बेसिकली एक कनेक्शन बनतं. For example, commonality. Commonality. For say Avanti show, she's talking about one मस्का आणि चहा. खावा की नाही खावा. आता जर न्यूट्रिशनिस्ट म्हणतोय, न्यूट्रिशनिस्ट जर टायटल असेल वन मस्का चहा, येस की नो, तो लगेच कनेक्ट फॉर्म झाला. वन मस्का तर आवडतो, तर न्यूट्रिशन म्हणतोय खायचा की नाही खायचा, तर ऐकावं लागेल. दॅट्स कनेक्शन. when a nutritionist says मी चहाला नाही म्हणते, हा त्याचं कनेक्शन झालं. ओके, अगदी करेक्ट. सो चहा घ्या, थोडीशी साखर कमी टाका, हा मी कमीच टाक, ते कनेक्शन झालं. दॅट इज करेक्ट. सो आता ते फिक्शन थ्रू येऊ शकतं किंवा इट कॅन कम थ्रू नॉन फिक्शन, कॉन्व्हर्सेशन. फिक्शन मध्ये कसं येईल, समजा एखादी जागा मेन्शन केली, तर पुण्यातली गोष्ट लिहिलीस आणि पुण्यातल्या त्या गोष्टीमध्ये गुडलक चौक असं काहीतरी मेन्शन, तर डोळ्यासमोर गुडलक चौक आला की अरे हा फर्ग्युसन कॉलेज. दॅट इज कनेक्ट, क्रिएटिंग अ कनेक्शन. इमोशनल क्वोशंट, अगेन EQ व्हेरी सिम्पल, की इमोशनल क्वोशंट यायला पाहिजे की से फॉर एक्झाम्पल कॉन्व्हर्सेशन संगीताबद्दल असेल, कलेबद्दल असेल, आणि इफ यू मेन्शन अ पर्टिक्युलर आर्टिस्ट, राईट, से फॉर एक्झाम्पल आता समजा मूवीज बद्दल डिस्कशन होत असेल आणि फाळकेंचा विषय नाही, तर तो कनेक्टिंग आहे. आणि इमोशनल क्वोशंट, अरे आपला मराठी माणूस त्यांनीच इंडस्ट्री सुरू केली, दॅट इज EQ. हा EQ पण फार महत्वाचा असतो. म्हणजे ऑब्व्हियसली हे असं ना, ही प्रत्येक गोष्टीची काही हार्ड अँड फास्ट डेफिनेशन आहे की हे म्हणजे हे असंच करायला पाहिजे. मूवीज मध्ये तुम्हाला काहीतरी वेगळं दिसेल, तुम्हाला प्रिंट मध्ये वेगळं दिसेल, पॉडकास्ट मध्ये वेगळं दिसेल. सो हार्ड अँड फास्ट डेफिनेशन, एव्हरीथिंग इज व्हेरी सब्जेक्टिव्ह, एव्हरीथिंग इज व्हेरी फ्लुइड. बट ही गोष्ट, ह्या 5 गोष्टी ना, तुम्ही घरी जाऊन पॉडकास्ट ऐका, पिक्चर बघा, लेख वाचा, ते झाल्यानंतर ही लिस्ट लक्षात ठेवा आणि काय काय होते, आणि देन यू रिमेंबर की अरे हो हे पण एखादी गोष्ट नाही आवडली, एखादी मूवी नाही आवडली, कंटाळा कोणाला नाही आवडली, मी बघितली पण मी विचारतो बघितली नाही, पण से फॉर एक्झाम्पल कंटाळा बघितल्यानंतर याच्यात 1 2 3 4 5 किती मार्क, मला नाही आवडले तर मी याला कंप्लेन मला बघायचे, पण तू बघितलीस काय 5 on 5. दॅट्स व्हॉट सेइंग की नाही आवडली तरी चेक करा, त्याला कमी मार्क मिळणार.
maybe 2 पैकी 5. युटिलिटी नाही. युटिलिटी मे बी वी नो अबाउट अदर पीपल्स कल्चर, किंवा तेवढं तरी माहिती. दॅट्स व्हॉट सेइंग की ना प्रत्येक गोष्टीची हार्ड अँड फास्ट डेफिनेशन नाही की हे म्हणजे. सो युटिलिटी कमिंग टू द नेक्स्ट पॉइंट. This is some takeaway. Yes. Don't spoil the nature. कशाच? कंटाळा अच्छा अच्छा, ओके ओके. हा There is some takeaway definitely. हा ठीक आहे. म्हणजे काही ना काही आपण दुसऱ्याकडनं शिकतो, काहीतरी नवीन माहिती आहे आपल्याकडे, दॅट इज युटिलिटी. म्हणजे सिम्पलेस्ट एक्झाम्पल इज रेडिओ. ट्रॅफिक अपडेट हा रेडिओ युटिलिटी, त्याच्यामुळे फायदा होतो. सिम्पल आहे. टाइम चेक. तुम्ही पॉडकास्टवर समजा तुमचा स्टॉक मार्केटशी रिलेटेड पॉडकास्ट असेल आणि तुम्ही काहीतरी उद्याची माहिती देताय की बाबा हे स्टॉक्स बेस्ट आहेत उद्यासाठी, दॅट इज युटिलिटी. सो दीज आर द 5 पॉइंट्स. सो नेक्स्ट टाइम यू कन्झ्युम कॉन्टेंट एनी काइंड, रिमेंबर दिस लिस्ट आणि यू विल फील की खरंच असं उपयोग आहे. सो नाव कमिंग बॅक टू स्क्रिप्टिंग. आफ्टर यू आर डन स्क्रिप्टिंग यू शुड रिव्ह्यू दिस की माझ्या स्क्रिप्टमध्ये ह्या गोष्टी आहेत, स्पेशली फॉर फिक्शन. इनफॅक्ट व्हेरी युजफुल की गोल्ड स्टँडर्ड म्हणतात की लिटरली दिस विल हेल्प यू व्हेरी व्हेरी मच. लोकांना काय हवंय आणि लोक त्याला कसं परसिव्ह करतात ते महत्वाचं आहे. नक्की लक्षात ठेवा. लोकांकडनं इनफॅक्ट फीडबॅक, आस्क पीपल, फ्रेंड्स अँड फॅमिली, आस्क देम ऑनेस्ट फीडबॅक. आणि असं नको व्हायला की तुमचं ते पॉडकास्ट लहान मुलांच्या गोष्टी आहे आणि तुम्ही कॉलेजच्या पोराला विचारतो कसं वाटलं सांगतो तुझं. दॅट इज नॉट अवर फीडबॅक. त्या ऑडियन्सला तुमचा जर लहान मुलांच्या गोष्टींचा पॉडकास्ट असेल तर लहान मुलांना विचारा गोष्ट कशी वाटली, किंवा त्यांच्या आई बाबांना विचारा. दॅट इज ऍक्युरेट फीडबॅक. सो दॅट्स दॅट की ऑडियन्सला काय हवंय, त्यांना हा पॉडकास्ट ह्याचं कॉन्टेंट कसं परसिव्ह होईल, त्यांना आवडेल का ते लक्षात ठेवणं. तुम्ही पॉडकास्ट का लिहिताय ते महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल की कॉम्प्लिकेटेड का लिहिताय का लक्षात ठेवायचं. कारण काय की लॉंग टर्म मध्ये ना आपण विसरत जातो की काय करायचं होतं आणि काय करतोय. से फॉर एक्झाम्पल से फिक्शन थ्रू समजा एका लेखकाला वाटू शकतं की मला ठीक आहे ऑडियन्सला एंटरटेन करेल, मी माझा क्रिएटिव्ह ज्युसेस फ्लो होत राहतील. I'll keep my, it's like an exercise for a writer to write new stories. But my ultimate objective is some filmmaker should listen to my podcast. तो objective विसरू नये. Ultimately, podcast is a tool that will help you do something in the future. So that is something that you should not forget. And third one is what you want to write. Script लिहायच्या आधी, fiction असो, non-fiction असो, मला नक्की काय अचीव करायचं त्या पॉडकास्ट मध्ये तो विचार क्लिअर असल्यानंतर मग सुरू करा. त्यामुळे नक्की काय लिहायचंय, का लिहायचंय, त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय हे थोडंसं लक्षात ठेवा. कारण काय ते ओघाला आपण लिहायला सुरुवात करतात लोक आणि मग ते विसरतो. इंटरव्ह्यू असो, मोनोलॉग असो, का आणि कशाला आणि ते ऑडियन्सला कसं परसिव्ह होईल ते फार महत्वाचं आहे. आय थिंक वी ऑलमोस्ट डन. आणि ऑडियन्स ऑफकोर्स लक्षात ठेवा तुमची काय आणि लिहून झालं ना एकदा स्क्रिप्ट वाचा. जर छोटी स्क्रिप्ट असेल 5-10 मिनिटाची, इफ अ स्टोरी ऑफकोर्स यू रीड थ्रू इट, पण पुन्हा वाचा. टाइम युअरसेल्फ की किती मिनिटांचा एपिसोड होईल. कधी कधी काय होतं आपल्याला वाटतं 10 मिनिटाचंच आपण लिहिले असतात 5 पानं, ते वाचायला अर्धा तास लागतो. 10 मिनिटाचे अर्धा तास होतो. सो दॅट ऑल्सो इज समथिंग दॅट यू शुड व्हेन यू स्क्रिप्टिंग स्पेशली ती गोष्ट डेफिनेटली लक्षात ठेवायला पाहिजे. So that's that. I mean, that is all. तुम्हाला काही प्रश्न असतील तर I'll be more than happy to answer any. आणि आदित्यने टाळी वाजवून आम्ही लाईक बस पुढे जातो किती बोलू. पण any questions will quickly answer. हां की मी नॉन फिक्शन पॉडकास्ट बद्दल विचारतो. मराठी क्राईम करता माझं नॉन फिक्शन आहे पण मी सोलो करतो. करेक्ट. तर याच्यावरही असे 2-3 हे असतात की स्क्रिप्टेड असावा का नसावा. कारण स्क्रिप्टेड असला मी स्क्रिप्टेडच करतो. साधारण एक 20 मिनिटाचा ऍव्हरेज माझी लेंथ असते. तर एक 1,500 ते 2,000 शब्द होतात. पण युट्यूबवर किंवा बाकी याच्यात मी जेव्हा हे बघतो ना अबाउट पॉडकास्टिंग, तर एक थॉट असा पण असतो की स्क्रिप्टेड करण्याच्या वेळी इंट्रो स्क्रिप्टेड करा अँड देन यू स्टार्ट टॉक. पण ते माझ्या बाबतीत तरी वर्क होत नाही. तुझा सल्ला काय राहील त्याला? सी वर्क्स बोथ वेज. मी जेव्हा पॉडकास्टिंग मी स्क्रिप्टिंगच करतो, पण मी जेव्हा रेडिओवर होतो तेव्हा इम्प्रॉम्प्टू बोलायचो, पण मी बुलेट पॉईंट्स लिहून ठेवायचो. आपण भरकटत बुलेट पॉईंट समोर असले ना
की देन यू नो की मला या पॉईंटवर या पॉईंटला जायचंय. देन व्हॉट यू शुड ओनली प्लॅन इज बुलेट पॉइंट्स सुद्धा करून बघ. सी वेअर यू फाइंड युअर वे. कारण काय लिहिणं सी रायटिंग अ पॉडकास्ट इज अ एक्सपेन्सिव्ह अफेअर, टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस. जर वेळ वाचवायचा असेल यू नो एव्हरीथिंग, फक्त ते लिहून काढायचं हे जर नसेल क्राईममध्ये बऱ्याचदा काय होतं की ते सगळ्या डेट्स आणि ती नावं आणि ते काही चुकवू नये, ती माहिती मे बी नोटपॅडवर हायलाइट करून ठेव आणि बुलेट पॉइंटनी ते मॅच करायचं की तसं काहीतरी करते. दुसरा एक प्रश्न होता की मराठी पॉडकास्टचं हेडिंग हे मराठीत असावं का इंग्लिशमध्ये असावं? दोन्ही येस टू दॅट. यू शुड ऑलवेज डू बोथ. आणि सेम अप्लाइज विथ गुड क्वेश्चन. सेम शुड द केस बी विथ पॉडकास्ट टायटल, इन्फो, एपिसोड टायटल, एपिसोड सगळीकडे. कारण गुगल सर्च प्रायमरीली इंग्लिशमध्ये होतं. मराठी लोक जनरली इंग्लिशमध्ये सर्च करतात, अर्बन ऑडियन्सेस फॉर दॅट मॅटर. पण इट्स ऑलवेज अ गुड आयडिया टू हॅव बोथ लँग्वेजेस. आणि ओनली अवॉइड ॲम्परसँड. जो अँडचा आपण सिम्बॉल वापरतो तो कधी वापरू नका. नेहमी AND अँड तेवढे काय, बिकॉज नॉट ऑल प्लॅटफॉर्म सपोर्ट अँड सच. आणि स्पेशल कॅरेक्टर्स जनरली अवॉइड करा. इमोजी किंवा असे काही कॅरेक्टर्स असतात स्पेशल कॅरेक्टर ते अवॉइड करा. पण इंग्लिश मराठी दोन्ही. अजून एक हे आहे की एपिसोड लेंथ ही काय आयडियल असं काहीच नसतं, तू म्हणलास तसं. पण तरीही तू जसं म्हणतोस की शॉर्ट असलेला चांगला, पण असा एक हे आहे की बिअर बायसेप्स किंवा असे काही पॉडकास्ट आहेत की ते तासाचे असतात आणि तो पण एक ट्रेंड आहे की ऑडिओ जास्ती लोक ऐकतात. सो मेक इट बिग किंवा मेक इट लार्ज. तर काय तुझा सल्ला? कीप दी ऑडिओ ॲज लॉंग एज इट नीड्स टू. जर 25व्या मिनिटाला ऑडियन्सला वाटतं झालं ना पुढे झालं तर एपिसोडची लेंथ 20 मिनिटं. सिम्पल आहे. जर तेवढं कॉन्व्हर्सेशन एंगेजिंग असेल ना यू कॅन कीप इट 2 hours. आय हॅव हर्ड सम पॉडकास्ट्स दॅट आर 2.5 hours लॉंग. तुम्ही ऑफिसला जाताना अर्धा आणि ऑफिसवरून परत येताना अर्धा येईल. इट्स दॅट एंगेजिंग की मी विचार कर मी संध्याकाळी तो पुन्हा ऐकेन बरं का हा विचार दिवसभर डोक्यात ठेवून परत येताना तो अख्खा एपिसोड ऐकला. सो कीप इट ॲज लॉंग एज इट नीड्स टू बी, बट इट शुड बी एंगेजिंग. त्याची व्हॅल्यू मिळायला पाहिजे. लोकांना एका पॉइंटला असं नको वाटायला की चाललं ना पुढे काय झालं ते जर वाटलं तर देन यू नीड टू टेक दॅट ऑफ. शुड बी शॉर्टर. थँक्यू. येस. व्हॉट आर द चान्सेस? जसं की आपण आता बोललो की टायटलमध्ये दोन्ही लँग्वेज यूज करू शकतो, इतर इंग्लिश, हिंदी, मराठी जे काय असेल. पण देन व्हॉट आर द चान्सेस गुगल पिकिंग अप बोथ? म्हणजे कॅरेक्टर लिमिट्स असतात, तर व्हॉट शुड बी द आयडियल चॉईस? So if I'm recording an episode in Hindi, so should I be adding Hindi title first and then English, or how it should be? See, that depends. Ideally, title मध्ये ती भाषा असणं महत्त्वाचं आहे. So if you think, say for example, आता मुक्कामपोस्ट मनोरंजन आमचा जो पॉडकास्ट त्याचं नाव आहे स्पेसिफिकली फर्स्ट हॅज टू बी मराठी. कारण तो त्या शोची भावना मराठी म्हणजे किंवा आपला मराठी पॉडकास्ट आपण करतो. फर्स्ट थिंग इज पहिलं टायटल मराठी एक स्लॅश आणि मग इंग्लिश नाव. But ideally, you see, with or without the language, even if you're just using an English title, it should be short and sweet. It shouldn't be that is the reason. Literature, paragraph नको त्या title. एक्साइटमेंट वाढवायचं आपण म्हटलं तर एक्साइटमेंट वाढवण्यासाठी एपिसोडला स्प्लिट केलेलं करणं ऍडवायझेबल आहे का? म्हणजे 30 मिनिटाचा एपिसोड होणार असेल आणि 2 वेगळे टॉपिक असतील आणि दुसरा टॉपिकचे एक्साइटमेंट वाढणार असेल तर 15 मिनिटात संपवणं ऍडवायझेबल आहे का पहिला एपिसोड? आणि देन त्याच्यात हुक त्यात पुढच्या एपिसोडची एक्साइटमेंट वाढवायची आणि मग नेक्स्ट एपिसोड परत 15 मिनिटाचा करायचा. करता येतो पण मला तो 15 मिनिट इज टू शॉर्ट. इफ इट्स 1 hour देन आयडियली अर्धा तास इज स्टिल ओके. सी दॅट्स अ व्हेरी सिम्पल टेक्निक टू जस्ट इन्क्रीज लिसन्स. दॅट इज सिम्पल लॉजिक आहे की 2x लिसन्स येतात. ओनली थिंग इज द कॉन्टेंट दॅट इंटरेस्टिंग की लोक दुसरा एपिसोड ऐकण्यासाठी पहिला एपिसोड झाला की पुन्हा ऍप ओपन करून हा पार्ट ऐकला आता दुसरा पार्ट टॅप प्ले असं तेवढं करतील का? तेवढा एफर्ट घेतील का? दॅट्स क्वाईट एन एफर्ट. सो कॉन्टेंट एंगेजिंग असेल ना डेफिनेटली. मी जस्ट सांगतो माझ्याच पॉडकास्ट बद्दल म्हणजे कदाचित लोक ऐकतील पण डेफिनेटली. इनफॅक्ट वी शुड डू दॅट. प्रश्न विचारताना सॉरी मी आधी सांगितलं नाही तुझं नाव सांग, तुझं पॉडकास्टचं नाव सांग. आय थिंक दॅट वुड बी अ गुड थिंग. मी नचिकेत शिरे आणि इन्स्पिरेशन कट्टा नावाचा माझा पॉडकास्ट आहे. बेसिकली जो टॉपिक चालू आहे सध्या तो दिरंगाई किंवा चांडलर याच्याविषयी जातो आणि त्यात 2 ऑलरेडी त्याच्यावरती एपिसोड झालेले आहेत. एका याच्यात आपण दिरंगाई का करतो याच्याविषयी आहे, दुसरा
जो आहे की डिस्ट्रॅक्शनमुळे आपण जी दिरंगाई करतो चालढकल करतो त्याच्याबद्दल विषय आला. आता तिसरा जो एपिसोड आहे त्याच्यामध्ये डीप सायकोलॉजिकल लेवलला जी दिरंगाई होते त्याच्याबद्दल आलंय. 2 कारण आहेत बेसिकली. एक कारण म्हणजे की परफेक्शनच्या मागे आपण खूप धावतो की परफेक्ट झालं पाहिजे गोष्टी आणि त्याच्यामध्ये पुढे ढकलत जातो. आणि दुसरं कारण म्हणजे की सेल्फ डाऊट्स असतात की लोक क्या कहेंगे, ह्याच्यामुळे आपण काम चालू करत नाही नवीन. हे 2 टॉपिक एका याच्यात येणार होतो मी बट घेताही येतील. EDHD या नावाखाली ते घेता येतील. Absolutely. So, I mean, again, very subjective. Very subjective. So, that's there. Cool. So, thank you so much. आणखी काही प्रश्न असेल तर I'll be... sure. माझं नाव सुजाता साळवी आणि माझा शब्दफुले पॉडकास्ट आहे मराठी स्टोरी टेल. तुम्ही म्हणालात की दोन्ही लँग्वेजेस मध्ये पाहिजे, मराठी आणि इंग्लिश. तर ते डिस्क्रिप्शन मध्ये म्हणजे टायटल देतो तिथे की आर्टवर्क मध्ये पण अपेक्षित आहे? दोन्हीकडे केलं तरी चालेल. सी प्रायमरीली अगदी मराठी पॉडकास्ट आणि जागा नसेल आर्टवर्क मध्ये, कीप इट मराठी, दॅट्स ऑल्सो ओके. सी प्रायमरीली इंग्लिश टायटल मध्ये आणि डिस्क्रिप्शन मध्ये आपण का वापरतो की गुगल आणि सर्च इंजिन्सला ते सोपं पडतं. ॲज वी ॲडव्हान्स इन टेक्नॉलॉजी लेटर ते local language searches also will become more effective. But primarily it's for the search engines to find your show on Google and inside a platform also. म्हणजे Spotify मध्ये किंवा JioSaavn मध्ये किंवा Apple मध्ये सुद्धा ते पटकन नाव मिळायला हवं. त्याच्यासाठी तो टायटल इंग्लिश मध्ये पण लिहायचं असतं. आर्टवर्क मध्ये लिहिलं तर चांगलंच, नाही लिहिलं तरी होतं ओके. जागा असेल तर ठीक आहे. मी तसंच करते. आर्टवर्क मध्ये मराठी ठेवते आणि डिस्क्रिप्शन आणि ते टायटल वरती दोन्ही ठेवते. Works, absolutely, absolutely. Cool, thank you. नमस्कार, मी गौरी कुबेर. माझं नाव सुधीर इंगळगी. मी अमित धर्म. रंजन मेढेकर. माझं नाव रोहित कोकणे. माझं नाव शिल्पा इनामदार यज्ञोपवेत. मी ओंकार भस्मारे. मी सुजाता साळवी. माझं नाव नचिकेत शिरे. माझं नाव बिल्वा गावकर. आजचं समिट वॉज रिअली वंडरफुल. मराठी पॉडकास्ट समिट मी पहिल्यांदा असं काही अटेंड करतोय. इथे अनेक पॉडकास्टर्सच्या ओळखी झाल्या. ही समिट खरंच खूप इन्साइटफुल होती. कॉन्व्हर्सेशन्सच्या बाबतीत असेल किंवा स्क्रिप्टिंग कसं करायला पाहिजे, एडिटिंग, स्क्रिप्टिंग, मार्केटिंग आणि विविध प्रकारचे पैलू त्यांनी क्लिअर केले आणि मला वाटतं ते आमच्यासारख्या पॉडकास्टर्सना खूप माहिती देणारं होतं. सकाळ या मराठमोळ्या या कंपनीनी हा प्लॅटफॉर्म आज इथे सगळ्यांना दिला की जिथे ट्रेड सिक्रेट्स एकमेकाच्या शेअर झाल्या. सकाळनं आयोजित केलेल्या या समिटमुळं खूप छान माहिती मला मिळाली आणि पुढचा प्रवास माझा सोपा झाला. मला वाटतं मराठी पॉडकास्टसाठी हे पहिलं अशा टाईपचं सेशन असेल. इतकं नॉलेज शेअर झालं आणि कोर पॉडकास्टिंग काय असतं ते समजलं. सो इट वॉज व्हेरी हेल्पफुल. या सगळ्या मराठी पॉडकास्टरसाठी हे खास संमेलन आज त्यांनी दिवसभराचं ऑर्गनाईज केलेलं, अतिशय योग्यरित्या आणि खूप नवीन इन्साइट्स, मग ते टेक्नॉलॉजीचे असू देत किंवा कंटेंटशी रिलेटेड असू देत, हे खूप छान आयडिया एक्सचेंज आज दिवसभरात झालं. आणि ज्या पद्धतीने आजचं समिट झालं आहे सकाळ मीडियातर्फे आणि आयडिया ब्रूजतर्फे, सो फॅन्टॅस्टिक आयडियाज एक्सचेंज झाले आणि व्हॅल्यूज पण एक्सचेंज झाले. आय विश देम ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच सकाळ मीडिया आणि आयडिया ब्रूज. थँक्स अ लॉट टू आयडिया ब्रूज अँड सकाळ ग्रुप. थँक्यू सो मच फॉर सकाळ ऑर्गनायझिंग फॉर दिस समिट. थँक्यू सो मच फॉर ऑर्गनायझिंग दिस. आणि त्यासाठी आयडिया ब्रूज आणि सकाळ डिजिटल यांचं मी आभार मानते.